हॅलो वर्ल्ड. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे थोडं बहुत एच टी एम एल लिस्टबद्दल. आता एच टी एम एल लिस्ट काय असते? आता तुम्हाला तर एक बेसिक सेन्सनुसार कळलंच असेल की लिस्ट म्हणजे आपण जसं किराणाची लिस्ट बनवतो त्या पद्धतीने हे आपल्याला सपोर्ट करते एच टी एम एलमध्ये लिस्ट बनवायला. तर मी पटकन याला काय करतो की असं साईडमध्ये ठेवून ह्याला ओपन विथ एस कोड करतो. ठीक आहे. आणि व्ही एस कोडमध्ये ओपन केल्यानंतर बाय द वे तुम्हाला माहिती असायला पाहिजे व्ही एस कोड काय आहे. बाय द वे तुम्हाला माहिती पण असेल तरीसुद्धा मी इथे सांगतो. व्ही एस कोड ही एक प्रकारची काय म्हणता येईल की कॉमनली रेफर्ड टू ॲज व्ही एस कोड इज अ सोर्स एडिटर मेड. म्हणजे तुम्ही जे प्रोग्रामिंग करता, ज्या लँग्वेज तुम्हाला माहिती आहेत त्या लँग्वेजमध्ये तुम्ही प्रोग्रामिंग करू शकता युजिंग व्ही एस कोड. हे खूप मस्त एन्व्हायरमेंट तुम्हाला प्रदान करतं, ज्याच्यामध्ये तुम्ही एक्सटेन्शन्स वापरू शकता. तुमचा कोड कलरफुल दिसतो. एकूण एक कोड करायला तुम्हाला मज्जा येईल. तुम्ही डॉक्समध्ये गेलात तर गेटिंग स्टार्टेडमध्ये तुम्ही इथे क्लिक करून डाउनलोड करू शकता. मी इथे डाउनलोड केले म्हणून माझं इथे सुरू झालं. ओके. तर आता मी इथे काय करेल, एक फाईल बनेल आणि त्या फाईलचं नाव असेल ॲब्सोल्युटली HTML lists.html. जर तुम्ही हा कोर्स पहिल्यापासून फॉलो करत असाल, तर तुम्हाला माहिती असेल की HTML हे काय आहे? HTML ही एक खूप सुंदर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज आहे, जी की आपल्याला आपली स्वतःची वेबसाईट या ब्राउझरमध्ये, या V8 ब्राउझरमध्ये रन करायला मदत करतात. ठीक आहे. या ब्राउझरमध्ये इथे हे तुम्हाला जे काही दिसतंय हे एक प्रकारचं HTMLच आहे. जर मी कंट्रोल यू केलं आणि इथे तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला इथे एक HTMLच रेंडर होताना दिसणार आहे. ओके. ठीक आहे. तर यार ही गोष्ट तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि हे तुमचं इन्स्पेक्टचं ड्रॉवर आणि इथे तुम्हाला एक नॅव बार दिसत असेल. ओके. मी ह्याला रिसेट करतो आणि इथे क्लिक करून मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतो. तर हे नॅव बार कसं बनवलंय? हे नॅव बार एक लिस्टचा वापर करूनच बनवलंय ना. ठीक आहे. तर इथे तुम्हाला एल-आय टॅग दिसत असतील. दिसले तुम्हाला? इथे एक यू-एल टॅग आहे. ह्याचं नाव नॅवबार आहे. ठीक आहे. नॅवबार म्हणजे ही पट्टी जी तुम्हाला आत्ता वरती दिसत होती. आणि इथे तुम्हाला एल-आय दिसत आहे. लिस्टचे आयटम याचं शॉर्ट फॉर्ममध्ये आपण याला एल-आय म्हणतो. इथे ए-पी-आय आणि एल-आय, इथे यू-एल, अनऑर्डर लिस्ट म्हणजे यू-एल. तर लिस्टचा वापर करून आपण एक मस्तपैकी ही अशी पट्टी बनवू शकतो, ज्याचे व्हिज्युअल स्टुडिओ कोड लिहिला असेल, डॉक्स, अपडेट्स, ब्लॉग, ए-पी-आय. ठीक आहे. तर आपण हे बनवू शकतो. तर त्याच्याबद्दलच आपण जाणून घेऊ. शिफ्ट एक दाबून धरल्यानंतर काय होईल, आपलं जी मीट ॲब्रिव्हिएशन आहे ते ओपन होईल. मी एंटर करतो इथे आणि मी इथे म्हणतो HTML लिस्ट. ओके. HTML लिस्ट्स आणि मी टॅब दाबतो इथे. ओके. आता इथे काय असतं माहिती आहे का? एक बेसिक 3 प्रकारचे लिस्ट टॅग आपल्याला उपलब्ध असतात. बेसिक 3 टाइप्स सॉरी टाइप्स ऑफ HTML लिस्ट टॅग्स आर प्रेझेंट. ठीक आहे. तर ते कोणते आहेत? ते अ, काही ह्या प्रकारे आहेत. तर त्याच्यातला पहिला जो आहे, तो आहे आपल्याकडे यू-एल टॅग. ओके. यू-एल टॅग काय करतं? यू-एल म्हणजे काय? अनऑर्डर लिस्ट. अनऑर्डर लिस्ट. ओके. अनऑर्डर लिस्ट. अनऑर्डर लिस्ट म्हणजे काय? ज्याचा काही ऑर्डर नसतो. पर्टिक्युलर ऑर्डर नसतो. त्याला म्हणतो आपण अनऑर्डर लिस्ट. सेकंड कोणता येतं आपला? त्याच्याच विरुद्ध ऑर्डर लिस्ट. ओके. ज्याला एक विशिष्ट ऑर्डर असतो. त्याला आपण म्हणतो ऑर्डर लिस्ट. ओके. तर ऑर्डर्ड लिस्ट. ऑर्डर लिस्ट. त्याच्यानंतर काय येईल आपलं डेफिनेशन लिस्ट. आता या गोष्टी मी काय सांगत चाललोय, हे काय होत चाललंय स्क्रीनवरती, तुम्हाला कळणार आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप एकदम क्रिस्टल क्लिअर होणार. ठीक आहे. तुम्हाला ईच अँड एव्हरीथिंग कळणार आहे. काय इथे होत चाललंय, काय नाही. आता जे आपलं यू-एल असतं, ओके. अनऑर्डर लिस्ट जे असते ते आपले, त्याला कोणत्या पण पद्धतीचा ऑर्डर नसतो. ठीक आहे. आता ऑर्डर नसतो म्हणजे फॉर एक्झाम्पल ही एक लिस्ट आहे. मी इथे जे काही बनवलंय ती एक लिस्ट आहे. ठीक आहे. मी जर याला असं काही तर गेला, असं असं काही तर गेला. ठीक आहे. याला कट करून असं काही तर गेला.
तर ही तुमची अनऑर्डर लिस्ट आहे. ठीक आहे. ही तुमची अनऑर्डर लिस्ट. ओके, तर ही तुमची अनऑर्डर लिस्ट आहे. ज्याच्यात नंबरिंग नाहीये. तुमचा डाटा जो एका सिक्वेन्सनी जो आहे ऑर्डर नाही केला आहे. ठीक आहे. आणि आता हे 1, 2, 3 जे दिसतंय ना तुम्हाला, हे एक ऑर्डर लिस्ट आहे. ओके. सध्यापुरतं तुम्ही एवढंच लक्षात घ्या. डेफिनेशन लिस्ट मी तुम्हाला नंतर सांगतो. तर बघून घेऊ ह्याला आपण यूज कसं करतो. मी इथे एक अनऑर्डर लिस्ट बनवतो. ओके. आणि ती कशाची लिस्ट असेल? प्रोग्रामिंग लँग्वेजची लिस्ट असेल. तर मी म्हणतो यू-एल आणि मी यू-एलमध्ये काय म्हणतो, की तर मी इथे प्रोग्रामिंग लँग्वेजची एक अनऑर्डर लिस्ट बनवतो. ओके. आणि एल-आयमध्ये मी काय म्हणतो, मी म्हणतो सी आणि त्याच्यानंतर मी म्हणतो C++, त्याच्यानंतर म्हणतो मी C#. ओके. तर ह्या काही प्रोग्रामिंग लँग्वेजची मी लिस्ट बनवली आहे इथं. आणि मी इथे गो लाईव्हवरती क्लिक करून ब्राउझरमध्ये माझं ओपन करेन. तर तुम्हाला जर माहिती नसेल गो लाईव्ह काय आहे, तर मी तुम्हाला सांगतो गो लाईव्ह काय आहे ते. ठीक आहे. मी जर इथं म्हटलं लाईव्ह सर्व्हर, तर इथे माझ्यासमोर एक ऑप्शन येईल, इन्स्टॉल 2 मिनिट, की हे इन्स्टॉल ठेवले. इन्स्टॉलमध्ये आहे. तर कोणते आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. इथे लाईव्ह सर्व्हर म्हणून आहे. अ, कुठे गेलं कुठे? हां. तर हे लाईव्ह सर्व्हर काय करतं, की हे जो तुमचा प्रोग्राम आहे, तुमचा जो हा प्रोग्राम आहे, याला इकडे ब्राउझरमध्ये ओपन करण्यासाठी एक आपण लाईव्ह सर्व्हर म्हणून वापरतो. इथे क्लिक केलं, की हे लोकल होस्टवरती आपल्या हे जे HTMLची फाईल आहे, हे सर्व्ह करून देतात. ठीक आहे. तर तुम्ही सुद्धा लाईव्ह सर्व्हर इन्स्टॉल करून घ्या. मी इथं गो लाईव्हवरती क्लिक करतो आणि गो लाईव्हवरती क्लिक केल्यानंतर हे माझं ओपन होईल एका ब्राउझरवरती. तर हे माझं याच्यावरती ओपन झालं जसं तुम्हाला इथे दिसत आहे. ठीक आहे. C++, C#. तर ही कोणती लिस्ट आहे? ही अनऑर्डर लिस्ट आहे. ठीक आहे. इट्स ॲन अनऑर्डर लिस्ट. ठीक आहे. तर ही आपली अनऑर्डर लिस्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसत असेल तर हे बुलेट पॉईंट्स तुम्हाला दिसत आहेत की सर्कलमध्ये. ओके. तुम्ही याला चेंज पण करू शकता. कसं चेंज कराल तुम्ही याला? एक ॲट्रिब्यूटचा वापर करून. ठीक आहे. आता मी जर इथे म्हणलं टाइप स्क्वेअर. ओके. टाइप स्क्वेअर जर मी म्हणलं तर इथे काय येईल? हे स्क्वेअरमध्ये येईल. आलं स्क्वेअरमध्ये. मी जर इथं म्हणलं, मी तुम्हाला सांगतो की बाय डिफॉल्ट जे असतं ते सर्कल असतं. ओके. आणि स्क्वेअर डिस्क. मी डिस्क म्हणतो. डिस्क म्हणल्यानंतर सर्कल एकदा होतं मी सर्कल. सर्कल जर मी एकदा म्हणलं, हां, हे सर्कलमध्ये आले. डिस्क म्हणल्यानंतर कसं येईल, की हे बोल्ड सर्कल म्हणजे ब्लॅक कलर त्याच्यामध्ये भरून येईल अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि ह्या अशा पद्धतीने येईल. तर तुम्ही टाइप ॲट्रिब्यूटचा वापर करू शकता. देर इज देर इज अ टाइप ॲट्रिब्यूट फॉर अन UL टॅग. ओके. आणि ह्याच्यामध्ये काय काय आहे, की ह्याच्यामध्ये आहे टाइप इज इक्वल टू सर्कल, टाइप इज इक्वल टू डिस्क आहे. तीनच आहेत टाइप. ओके. आणि टाइप इज इक्वल टू तुमचं स्क्वेअर आहे. ओके. तर मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करण्यासाठी मी इथे तिन्हीचा वापर करतो. एक तर मी इथे स्क्वेअर वापरतो सगळ्यात आधी. स्क्वेअर आणि सर्कल. ओके. तर तुम्हाला इथे हे अशा पद्धतीने दिसतं. तर ह्याला म्हणतात अनऑर्डर लिस्ट विथ काय म्हणू आपण? आपण म्हणू अनऑर्डर लिस्ट विथ स्क्वेअर आणि त्याच्यानंतर आपण काय करू? विथ सर्कल. ओ नो, नो कॉम्प्युटर, नो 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 कॉम्प्युटर. तर मी इथं सर्कल
आणि मी इथे काय म्हणेल, मी इथे म्हणेल डिस्क. ठीक आहे. तर यार एवढंच होतं हे ऑर्डर लिस्ट या स्क्वेअर सोबत, डिस्क सोबत. ओके. आणि तुम्हाला जर अजून काही गोष्टी बघायच्या असेल तर या W3C स्कूल कशासाठी आहे? W3C स्कूल वरती जाऊन तुम्ही बघू शकता, की जे तुमचं अनऑर्डर लिस्ट आणि ऑर्डर लिस्ट काय करतात ते. ठीक आहे. तर इथे मी लिस्टसाठी बघतोय. कुठे लिस्ट दिसते का? हां, दिसली. तर इथे पण त्यांनी डेमॉन्स्ट्रेट केलं ही ऑर्डर लिस्ट आहे, ही अनऑर्डर लिस्ट आहे आणि ह्याला अशा पद्धतीने डिफाईन करतात. आणि हे डी-टी-डी-एल हेचे सगळे टॅग आहेत. तर हे होतं अनऑर्डर लिस्टबद्दल मित्रांनो. पुढच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल ऑर्डर लिस्ट आणि डेफिनेशन लिस्ट काय असते. थँक यू सो मच गाईज हा व्हिडिओ पाहण्यासाठी.